हाय हॅलो सगळ्यांना, मी विभा तुमचं V3 फूड अँड व्लॉग या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते। आज आपण बनवणार आहोत मातीच्या भांड्यामध्ये बांगड्यांचं तिकलं। चला तर मग पाहूया त्याचं साहित्य आणि कृती। बांगड्यांचं तिकलं बनवण्यासाठी आपण इथे बांगडे घेतलेले आहेत स्वच्छ धुवून। त्यानंतर आपण इथे वाटण घेतलेलं आहे। यामध्ये आपण ओला नारळ, लसूण, धने, टोमॅटो वाटून घेतलेला आहे एकदम बारीक। त्यानंतर इथे आपण फोडणीसाठी बारीक कांदा चिरून घेतलेला आहे। आंबटपणा येण्यासाठी आपण कोकम घेतलेले आहे। त्यानंतर राई, कढीपत्ता आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे। त्याचबरोबर आपण इथे हळद, लाल तिखट मसाला आणि चवीसाठी मीठ घेतलेलं आहे। आपण बांगड्यांचं तिकलं मातीच्या भांड्यात करणार आहोत। त्यासाठी आपण इथे मातीचं भांडं घेतलेलं आहे। त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊया। तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये राई टाकून घेऊया फोडणीसाठी। राई चांगली तडतडली की आपण त्यामध्ये कढीपत्ता टाकून घेऊया। कढीपत्ता पण चांगला तडतडला की आपण त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊया। कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत आपण परतून घेणार आहोत। आता आपला कांदा चांगला लालसर झालेला आहे, तुम्ही बघू शकता। आता आपण त्यामध्ये लाल तिखट मसाला टाकून घेऊया। लाल तिखट मसाला आपण सुरुवातीलाच टाकायचा, जेणेकरून आपल्या बांगड्याच्या तिकल्याला चांगला रंग येईल। त्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया आणि तीसुद्धा आपण चांगली परतून घेऊया तेलामध्ये। त्यानंतर आपण तयार करून घेतलेला टोमॅटो आणि ओला नारळाचं वाटण टाकून घेऊया आणि वाटणसुद्धा आपण चांगलं तेलामध्ये परतून घेऊया। आपलं वाटण चांगलं परतून झालेलं आहे तेलामध्ये। आता आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया। मला जेवढं घट्ट किंवा पातळ हवं असेल त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाणी घालू शकता। त्यानंतर त्यामध्ये आपण आंबटपणा येण्यासाठी कोकम टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून आपण 5 मिनिटं ढाकून घेऊया उकळी येईपर्यंत। आता 5 मिनिटं झालेली आहेत, आपण ढाकण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता उकळी आलेली आहे आपल्या तिकलाला। आता आपण त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया। आता आपल्या तिकलाला चांगली उकळी आलेली आहे। आता आपण त्यामध्ये बांगड्यांचे पीस टाकून घेऊया। तिकल्याला चांगली उकळी आल्यानंतरच आपण नेहमी माशांचे पीस टाकायचे, नाहीतर मासे कालवणामध्ये कुस्करण्याची शक्यता असते। आता आपले बांगडे टाकून झालेले आहेत तिकलामध्ये। आता आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि आपण त्याला ढाकण लावून ठेवून देऊया 5 मिनिटं। आता आपली 5 मिनिटं झालेली आहेत, ढाकण काढून घेऊया। तुम्ही बघू शकता चांगली उकळी आलेली आहे आपल्या तिकलाला। एकदम हलक्या हाताने आपण तिकलं ढवळून घेऊया। तुम्ही बघू शकता आपला बांगडा किती मस्त शिजलेला आहे। फक्त 5 मिनिटंच आपण ते शिजवून घ्यायचं ढाकण लावून। जास्त वेळ शिजवलं तर ते जास्त शिजून आतमध्ये कुस्करू शकतात तिकलामध्ये। त्यानंतर आपण बांगड्याच्या तिकलावर हिरवीगार कोथिंबीर टाकून घेऊया आणि पुन्हा अलगद हाताने हलवून घेऊया आपण। मातीच्या भांड्यामध्ये बांगड्याचं तिकलं केल्यामुळे त्याला अजून जास्त चांगली चव आलेली आहे आणि रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आपल्या बांगड्याच्या तिकल्याला, तुम्ही बघू शकता। अशा प्रकारे तयार झालं आहे आपल्या मातीच्या भांड्यातलं बांगड्यांचं तिकलं। तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा। थँक्यू।